सर्व समाज बांधवांक मिगेल नमस्कार। विशेष जावन या वर्ष आमगेले परमपूज्य काशीमठाधीश श्रीमंत सेयमिंदीर स्वामीले चातुर्मास वाल्केश्वर श्री काशीमठान चोलचास हे 250 वर्षाचे माधवेंतीर स्वामीले पुण्यतिथी तशीच 75 वर्षाचे आमगेले सुकृतीन स्वामीले पुण्यतिथी तशीच वरदेन स्वामीले 110 वर्षाचे पुण्यतिथी हे 3 कार्यक्रमही आमगेले वाल्केश्वर मठा चलचास। हे शुभ संदर्भारी आमके एक संतोषा विषय फुडले वर्ष बेंगलोर चातुर्मासा टायमारी समाजाच्यान स्वाम्याक विनंती केलेले आमगेल देवान पुनरेपी बंगरा सिंहासनार बैसुका म्हणून विनंती केलेल्या प्रकार पैर कानिंगाड मोक्कमा टायमारी बंगरा सिंहासनाची मूर्त स्वामीला अमृत असताना जालेलो आसा। आता मस्त जनान तांगेल्या शक्तानुसार ते बंगरा रुपार जेव्हा दुडवा रुपार जेव्हा काणीक पवयलेलो आसा। आता बंगराच काम प्रारंभ जाला। जुलै 15 तारीख भितर बंगरा काम जावन या वर्षाचे विशेष जावन अशे या वर्षाचे चातुर्मास वेदव्यासान व्यासरघुपती नरसिंहान संस्थान आराध्य देवान बंगरा सिंहासनार बैसून एक चातुर्मास जावत असलेले कार्यक्रम पळोवच्याक आमगे समाजाच्यांक भाग्य दिलेलो आसा। कोणाकय हे बग्गे बंगरा रुपार जेव्हा दुडवा रुपार जेव्हा काणीक समर्पण करचे असल्यार मंगळूर सेंट्रल अकाउंट्स ऑफिसांत तुम्ही येवन ताजे काणीक बंगरा रुपार जेव्हा दुडवा रुपार जेव्हा समर्पण करून तुमगेले ते रिसीट घेवका म्हणून हांव विनंती करता। पक्कनी कोणाकय ऑनलायन ट्रान्सफर करूं आसल्यार ताजे अकाउंट नंबर आनी ताजे IFSC कोड कॅनरा बँक फाउंडर्स बँकाचे अकाउंट नंबर पुरो शेअर करताची तुमगे लागीं विनंती करता। हे वन्स इन लायफ टायमाचे ह्या कार्यक्रमांत सर्व समाज बांधवांनो भागवहिसून हे आमगेले संस्थानाचे आराध्य देवान बंगरा सिंहासनार बसचे पळोवप तसले भाग्य आमकां मेळका आमी भागीदार जावका म्हणून सांगून आमी तुमगे लागीं विनंती करताची।